वाला जो नंबर है ना उसका फोन चला देगा, ठीक है ना। एक खेळा बाहेर म्हणजे फ्री फायर नाही आला. कर बरे खाली खाली फ्री फायर कर बरे, फ्री फायर कर बरे. जाएगा का हा दाबू नको दाबू नको दाबू नको, ऐसा आहे डायरेक्ट. मत मार मत मार मत मार मत मार, ओए मत मार मेरे भाई. म्हणजे याला समोर ठेवायला नॉब आहे ना.